प्रभातमध्ये मी शिवानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आयुष्य जगत असताना माणसांच्या आयुष्यामध्ये अनेक चांगल्या वाईट घटना घडत असतात, अनेक चांगल्या वाईट प्रसंगांना आपल्याला सामोरं जायला लागतं. आणि यावेळी माणूस कधीकधी कोलमडतो, कधीकधी वाईट गोष्टींमधून काही काही माणसं लवकर बाहेर येतात, मात्र काही माणसांना त्यावर मात करणं जमत नाही. आणि अशावेळी कळत न कळत या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावर होतो. आणि अशावेळी ही माणसं व्यसनाकडे वळतात. आणि व्यसनाकडे वळल्यानंतर त्यांना या सगळ्या गोष्टींमधनं बाहेर येण्यासाठी ते धडपड करायला लागतात. आणि अशावेळी त्यांना गरज असते आधाराची आणि योग्य मार्गदर्शनाची. तर आपल्या समाजामध्ये अशा अनेक संस्था आहेत ज्या या दोन गोष्टींवर काम करत असतात, आणि यातीलच एक संस्था म्हणजे मनशक्ती आणि मनधैर्य. तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी व्यसनमुक्ती आणि मानसिक आरोग्यावर कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक दिग्गज आहेत, आपण त्यांच्याकडनं याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे या संस्थेचं नेमकं काम काय आहे हे जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. मनशक्ती व्यसनमुक्ती केंद्र आणि मनोधैर्य वेलनेस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्ती जनजागृती या विषयावर कार्यशाळेचं सिंहगड रस्त्यावरील ब्रह्मा गार्डन येथे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत मनशक्ती व्यसनमुक्ती केंद्र आणि मनोधैर्य वेलनेस सेंटरचे संचालक समीप नागवेकर, मानसोपचार तज्ज्ञ डॉ संदीप महामुनी, माइंड अँड हेल्थ एक्सपर्ट प्रसाद चांदेकर यांनी मार्गदर्शन केलं. याशिवाय या कार्यशाळेला शहरातील व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये कार्य करणारे मानसोपचार तज्ज्ञ आणि स्वयंसेवक सहभागी झाले होते. सुमारे 15 वर्षापासून व्यसनमुक्ती आणि अन्य सामाजिक प्रश्नांवर सामाजिक क्षेत्रामध्ये ही संस्था कार्यरत आहे. शहरातील विविध स्तरावर अनेक मानसोपचार तज्ज्ञ काम करतात. त्या कामामध्ये सुसूत्रता यावी आणि मनशक्ती आणि मनोधैर्याचं काम लोकांपर्यंत पोहोचवावं, त्यांना घेऊन काही सामाजिक काम करता यावं या उद्देशानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नमस्कार, माझं नाव समीप नागवेकर. मी मनशक्ती आणि मनोधैर्याचा संचालक. ब्रिजिंग द आयकॉन या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हाच होता की आम्ही या सगळ्या सामाजिक स्तरावर जे सध्या लोक जे काम करत आहेत, म्हणजे क्लिनिकल सायकोलॉजिस्ट असतील, सायकॅट्रिस्ट असतील किंवा इतर समाजसेवक असतील, त्या लोकांमध्ये एकसंधता यावी. आणि आमचा व्यसनमुक्तीचा जो काही प्रयोग आहे किंवा जी काही मोहीम आहे ती समाजाच्या तळागाळापर्यंत पोचावी हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. इतर जसे सायकोलॉजीमध्ये वेगवेगळे विषय असतात, जसे चाइल्ड सायकोलॉजी आहे किंवा वुमन एम्पॉवरमेंट आहे किंवा इतर क्षेत्रामध्ये रिहॅबिलिटेशनच्या संदर्भामध्ये असेल, प्रत्येकाचा कार्यक्रम जर सगळ्यांचं एकत्र झालं तर जास्त प्रमाणामध्ये एकत्र होऊ शकतं, एकत्र सगळ्या लोकांपर्यंत पोचता येऊ शकतं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. नमस्कार, मी रवीना रणधीर, सायकोलॉजिस्ट अँड काउन्सिलर. सो ब्रिजिंग द आयकॉन्स करण्यामागचा एकच मोठा मुद्दा होता की खूप अलार्मिंग सिच्युएशन आली होती आत्ता. डे बाय डे आम्हाला जे पेशंट्स डील करत होतो आम्ही किंवा जे एज ग्रुप आम्ही डील करत होतो, दॅट वॉज व्हेरी शॉकिंग. खूप लहान मुलं सध्या व्यसनामध्ये अडकलेली आहेत किंवा त्यांना अँगर इश्यूज होत आहेत, स्ट्रेस इश्यूज होत आहेत. ह्या सगळ्यामुळे कुठे ना कुठे एक लक्षात येते की आपल्याला सोशल प्लॅटफॉर्मवरती काही ना काहीतरी करावं लागणार आहे. दॅट्स वाय आम्ही ही योजना काढली की आम्हाला प्रत्येक मेंटल हेल्थ प्रोफेशनल्सला एकत्रित करून काही ना काहीतरी विचारमंथन करून आपल्याला ह्याच्यातनं काय मार्ग काढता येईल किंवा त्यांना त्यांच्या करिअरमध्ये किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काय प्रॉब्लेम्स येत आहेत हे आम्हाला कुठेतरी बघायचं होतं आणि त्यातनं आपण काय मार्ग काढू शकतो. दॅट वॉज द फर्स्ट थिंग की ते आम्हाला लक्षात आलं डिस्कशनमध्ये. सो दॅट्स वाय आम्ही हा प्रोग्राम करायचा ठरवलं. लेट्स सी हाऊ इट गोज फर्दर. मी डॉक्टर संदीप महामुनी, मानसोपचार तज्ज्ञ, पुणे. तर आज इथे ही कार्यशाळा जी आयोजित केली होती तर त्याच्यामध्ये जे व्यसनं आहेत आणि ह्या व्यसनांमध्ये जी आजकालची तरुण पिढी वाहत चाललेली आहे, व्यसनांच्या विळख्यामध्ये अडकलेली आहे, तर त्यांना याच्या ह्या विळख्यातून कसं सोडवायचं, त्यांच्यावरती वैद्यकीय उपचार कसे करायचे, त्यांचं समुपदेशन कसं करायचं आणि त्यांना ह्या व्यसनांमधून बाहेर काढून आपण त्यांना त्यांचं आयुष्य, पुढचं आयुष्य कसं यशस्वीपणे आयुष्यातील पुढची वाटचाल करता येईल याबद्दल या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. नमस्कार, माझं नाव प्रसाद चांदेकर. मी ब्रिजिंग द आयकॉन्स या कार्यक्रमाचा एक कार्यक्रमामध्ये मी सहभागी झालो आहे. मुळामध्ये महिला आणि बालवर्गामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यसनांचं वाढतं प्रमाण आहे. महिलांमध्ये सुद्धा ड्रग्ज किंवा दारू यासारखे व्यसनं आढळत आहेत आणि मुलांमध्ये स्क्रीन टाईम, म्हणजे स्क्रीनची चटक, कुठल्या तरी एखाद्या स्क्रीनकडे पाहत राहणे किंवा मोबाईल गेम्स, पबजी,
ह्या सगळ्या सगळ्या व्यसनांचं वाढतं प्रमाण दिसतंय आणि जुगाराचंही व्यसन वाढलेलं आहे. काही ॲप्स आता आलेली जुगाराला प्रोत्साहन देणारी, त्या सगळ्यावरती आम्ही काम करतो. माझं नाव राहुल जाधव आणि मी एक फ्रीलॅन्स काउन्सिलर आहे. मनशक्ती आणि मनोधैर्य वेलनेस सेंटर यांनी ऑर्गनाईज केलेलं ब्रिजिंग द आयकॉन हे ॲक्च्युली तळागाळातल्या लोकांपर्यंत आम्ही पोचावं याच्यासाठी घेतलेलं एक स्टेप आहे. तर नक्कीच हा जो उपक्रम आहे हा छान प्रकारे राबवला जाईल आणि आम्ही त्यासाठी सर्वजण प्रयत्न करू. माझं नाव गौरी योगेश वाडकर. ॲक्च्युली हे डी ॲडिक्टेड सेंटर आहे, त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की ह्यामध्ये त्या सेंटरमध्ये काय काय चालवत आहेत आणि काही त्याचे पुढे प्रॉफिट्स आहेत आणि फ्युचरमध्ये ह्या गोष्टी करता म्हणजे जी मुलं ॲडिक्टेड आहेत त्या लोकांना ह्याचा फायदा का होईल किंवा त्याबद्दल तुम्ही फ्युचरमध्ये त्याचा त्या गोष्टीमध्ये तुम्ही जर आहात म्हणजे सपोज एखादी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला काढण्याकरता आणि त्याचं म्हणजे फ्युचर त्याचं सिक्युअर होण्याकरता मनशक्ती आणि जे मनोधैर्य आहे खूप हेल्प करत आहे त्याबद्दल. मी सायकोलॉजिस्ट कांचन देसाई आणि मी प्रोफेशनल काउन्सिलर आहे एका एज्युकेशन सोसायटीची आणि मला मेन असं वाटतं की खूप कमी एजमध्ये मुलं ॲडिक्टेड होत आहेत आणि त्यांच्या ट्रिक्स एवढ्या वेगवेगळ्या आहेत की इवन काही मुलं तर मी बघितले स्कूलमधले ती माची काडेपेटी बॉक्समध्ये पण ते कॅरी करतात काही फॉर्म आणि ते टिफिनमध्ये ठेवतात. तर आणि ह्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे इक्यू बॅलन्स नसतो, एसक्यू पण बॅलन्स नसतो आणि हे कुठेतरी जसे ते कॉलेजला आणि येतात तर इथं कुठेतरी ॲडव्हर्सिटी क्वेश्चन त्यांचा कमी पडतो आणि त्याचा इफेक्ट त्यांचा पुढे इंटरव्ह्यूजवर आणि प्रॉब्लेम्स क्रिएट होण्यावर किंवा वर्क प्लेस आणि फॅमिली असं हँडल करण्यावर नक्कीच परिणाम होतो. हाय, मी संध्या माळी. सध्या जास्त समाजामध्ये गरज तर ॲक्च्युली चाईल्ड काउन्सिलिंगची तर आहेच आहे पण त्याचबरोबर डी ॲडिक्शन सेंटर्स जे आहेत त्याच्यामध्ये जे व्यसनाधीन झालेले लोक आहेत आफ्टर कोविड तर त्यानंतर जास्त समाजात गरज निर्माण झालेली आहे काउन्सिलिंगची ॲडिक्शनसाठी. मी मेघा पालकर. मी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आणि काउन्सिलर आहे. गेले 35 वर्ष पुण्यामध्ये कोथरूडमध्ये प्रॅक्टिस करते आहे. पूर्वीच्याही काळात स्त्रियांना ताण होताच पण हल्ली स्त्रियांना कंपनीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी जो ताण येतो आहे तो ताण रिलीज करण्यासाठी अल्कोहोलिझमसारखे किंवा गुटखा, स्मोकिंग, नंतर ड्रग ॲडिक्शन अशा साईडला स्त्रियांचा प्रमाण वाढलेलं दिसतं आहे. माझ्याकडे आत्ता जे काउन्सिलिंगला मॅरिटल काउन्सिलिंगला ज्या केसेस येतात त्याच्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये अल्कोहोलिझमचं प्रकरण जास्त दिसतं आहे किंवा स्मोकिंग किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणजे जे आपण मानसिक स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी काही तत्त्वं पाळायची आहेत, मॉरल्स एथिक्स प्रिन्सिपल्स पाळायची आहेत त्याच्यापासून कुठेतरी ही पिढी भरकटत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे काहीतरी मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होतो आहे हे जाणवतो आहे. हॅलो, माय सेल्फ मैत्रेयी पेंढरकर. सो मी बेसिकली काम करते आहे स्कूल काउन्सिलर म्हणून आणि रिसेंटली चालू केलं आहे आणि द रिझन दॅट आय एम कमिंग हिअर इज टू गेट टू नो अदर मेंटल हेल्थ प्रोफेशनल्स आणि वेगवेगळ्या फील्डमध्ये ते काम करतात सो हाऊ वी कॅन कॉन्ट्रीब्यूट अँड डील विथ दिस मेंटल हेल्थ सिच्युएशन प्रॉब्लेम्स जे आहेत तर काय एकत्र येऊन काम केलं जाईल असं या इंटेन्शननी इथे आलेली आहे आणि खूप म्हणजे आपलं कुठल्याही सिच्युएशन जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते चाइल्डहूडपासून चालू होतात आणि ते कॅरी फॉरवर्ड केले जातात सो ते त्या सिच्युएशनमध्ये तिथे जर सॉल्व्ह केले तर पुढे खूप येणाऱ्या जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत ते कमी होतील असं वाटतं आणि आत्ता वेगवेगळे अँगर इश्यूज आहेत लहान मुलांमध्ये त्यांच्या लवची कॉन्सेप्ट खूप लवकर डेव्हलप व्हायला लागलेली आहे सो त्या रिलेटेड काम करायला जास्ती आवडतं आहे आणि या इन्स्टिट्यूटचं तेवढं हेल्प होईल असं वाटतं. माझं नाव अनुमिता जोशी आहे. आय एम अ क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट. आय हॅव रिसेंटली कम्प्लिटेड माय एम फिल अँड आय हॅव माय लायसन्स फ्रॉम RCI. आय एम असोसिएटेड विथ बोथ ऑफ दीज इन्स्टिट्यूट्स. आय कम्प्लिटेड माय रिसर्च देअर अँड आय गो देअर फॉर ग्रुप सेशन्स वीकली. माय एरिया ऑफ एक्सपर्टीज आय वुड से इज मेनली द डिसऑर्डर्स दॅट वी कम अक्रॉस फ्रिक्वेंटली लाईक डिप्रेशन, एन्झायटी, OCD, पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स टू सम एक्सटेंट. द थेरपी दॅट आय प्रॉमिनंटली यूज इज CBT.
एंड दैट्स इट. हाय, आई एम सीना नायर. आजकल जैसे कि ज़्यादातर मोबाइल एडिक्शंस हो रहा है, शायद इसके लिए हो रहा है. बट वन मोर थिंग इज़ लाइक कि द मूवीज एंड द पीयर प्रेशर, कि अगर मैं ये नहीं करूँगा तो शायद मुझे ये फ्रेंड्स नहीं एक्सेप्ट करेंगे, ये एक है होता है. फैमिली ऑल्सो, जैसे हम देख रहे हैं फैमिलीज, न्यूक्लियर फैमिलीज हो रही है, टाइमिंग्स नहीं है. सो बेसिकली पीयर प्रेशर ज़्यादा रहता है, लोग फ्रेंड्स से ज़्यादा ये करते हैं. एंड nowadays I can say one more thing is like divorce cases, like marital counseling. When it comes to marital counseling, those are the higher cases coming to me karke. तर आत्ताच आपण मनशक्ती आणि मनधैर्य या संस्थेच्या कामकाजाविषयी पाहिलं, त्याचबरोबर या ठिकाणी अनेक दिग्गज आले होते, त्यांनी आपल्याला त्यांचे अनुभव सांगितले, आपल्याला त्यांच्याकडनं शिकायला मिळालं. जर तुमच्या परिसरात किंवा तुमच्या माहितीमध्ये असे काही लोक असतील तर तुम्ही नक्कीच संस्थेला कळवा, आणि आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेतून नक्की त्या व्यक्तीची मदत करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, आणि पाहत रहा डिजिटल प्रभात. धन्यवाद.